मंडळी पाया पडून घ्या. ही बघा मंडळी आई करते तयारी, दिव्याला मदत करून देते. भाजी वगैरे चिरून वगैरे देते कटिंग करून, त्याच्यामुळे आई जरा व्यस्त होती. तिकडे भाजी वगैरे ठेवलेली आहे. कसली भाजी आज? तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आमच्या गणपती बाप्पाची पूजा वगैरे झालेली आहे सकाळची. भटजी काका येऊन गेलेले आहेत. चला, तुम्हाला काल गणपती बाप्पांची मूर्ती दाखवली नव्हती, सो आता जाऊया पटपट आतमध्ये, तुम्हाला मूर्ती दाखवतो. चला मंडळी पाया पडून घ्या. गणपती बाप्पा मोरया. मंडळी अशी आहे मूर्ती आमची यंदाची. तर तुम्ही पण कमेंटमध्ये तुमच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचा फोटो टाका. सगळ्यांना दिसेल, जेवढे आपले बघणारे आहेत त्यांना. खडे वगैरे लावलेले नाहीत, तुम्ही बघू शकताय. पूजा वगैरे झालेली आहे मंडळी, आम्ही लांबनच पाया पडू शकतो. भटजी का लवकर येऊन गेले. वाजले किती बघा, तुम्हाला दाखवतो. 10:24 झालेली आहेत आणि चाय प्यायचा टाइम झालेला आहे. मी सकाळी गेलो होतो भाड्याला आणि आई आणि पण इकडे काम चालू आहे. आणि आता जेवण वगैरे सगळं इकडे बनणार आहे. 2 दिवस हे बघा इकडे चालू आहे. जेवणाची जबाबदारी आहे दिव्यावर. हे बघा मंडळी दिव्यावरच्या घराकडे गेली होती. दिव्यासाठी 1 मिनिट थांबलो मी. सामान वगैरे काढते का भरते, कारण बाकी सगळं सामान तिकडे होता. आत्ता हळूहळू इकडे घेऊन येत आहेत, कारण 11 दिवसासाठी असतं ना, तर सगळं इकडे आणून ठेवावं लागणार होतं. पण आता 1.5 दिवसासाठी आहे, त्याच्यामुळे सगळं आणलेलं नाही. लागेल तसं घेऊन येत आहेत. किती वेळ लागा दिव्या? हा म्हणून आहे दिव्याला. आपण चाय पिऊया. चला, चाय आपली रेडी. या मंडळी चाय प्यायला. चाय आणि फरसाण, बिस्किट. चाय सोबत आहे बिस्किट आज. हा करा मंडळी, पाहुण्यांची सोय करतो. गणपती बघू घ्या लवकर पटपट. फोल्डिंग. चला पाहुणे येले, जेवल्याला रेडी. ही बघा मंडळी आई करते तयारी, दिव्याला मदत करून देते. भाजी वगैरे चिरून वगैरे देते कटिंग करून, त्याच्यामुळे आई जरा व्यस्त होती. तिकडे भाजी वगैरे ठेवलेली आहे. कसली भाजी आज? कोबी, उसळ, भोपळ्याची, वालीची, पापड लोणचा. करा पटपट. किती वाजतील काय वाटतं? अंदाजे 10:30 झालेत. किती वाजता घालीत तेव्हा थोडी मदत करून देते पटकन द्यायची. मंडळी माझी घायच. मला आता पण परत एकदा भाड्याला जायचं आहे. आता जातोय आडेली गावात सोडायचं आहे. ट्रेन येते कोकण कन्या, ती पण आज लेटच आहे भरपूर. आता वाजले 10:33 झालेत. तर तिचा पाहुण्याकरता कुडामध्ये टाइम दाखवतोय. तर निघूया, वेळ नको काढूया. आणि तिकडनं मग बघूया काय प्लॅन आहे, कुठे जायचं आहे, काय करायचं आहे. तुम्हाला कळेलच वाटेत. चला जाऊया. आज वातावरण मस्त आहे. आज पाऊस पडलेला नाही. सकाळी जरा पडत होता मी भाड्याला गेलेलो तेव्हा, पण आता मस्त आहे. बघू शकते रोड पण एकदम मस्त सुके आहेत. तर चांगलं वाटते. गाडी पण चालवायला मस्त वाटते. जरा तापवून देच मस्त. तर मागे काय पाऊस पडला नाही. आता चतुर्थीच्या टाइमला पाऊस पडतोय जोरदार. काल तर पावसाळ्यात मोठ्याने पडतो तसा पडत होता, सेम टू सेम. पोहोचलो मंडळी आडेली गावात आणि येईपर्यंत 11:15 झालेत करेक्ट. तर आडेलीमधनं कोण असाल ना तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे तुम्ही बघू शकता आता जरा पावसाचं वातावरण झालं आणि आपला CNG मंडई संपायला आलेला आहे. थोडासा राहिला आहे, बघूया. CNG पंपवरती गेला तरी चालेल. इकडनं झाराप जरा जवळ आहे, तर इकडनं जातो डायरेक्ट. आणि 500 किलो शिल्लक राहिले म्हणून 11 वाजता मेसेज पडलाय. सो आता बघूया भेटतोय काय नाही. भेटलं तर चांगलंच होईल, नाहीतर एका पंपावरती आज विक्री बंद आहे चतुर्थीमुळे.
एकीकडे मला वाटतं 1-2 तासांचा ब्रेक आहे, एकीकडे दुपारनंतर विक्री सुरू होईल. एवढ्यात नाही टाकलाय त्यांनी मेसेज, ते पण ओरोसलाच. बघूया इकडे भेटलं तर चांगलाच होईल. जाऊया पटपट. स्टेशनवर पोहोचलो आणि आज खरंच गणपती बाप्पाच्या कृपेने आज गर्दी नाही भेटली मला. चतुर्थी ते पहिल्यांदा घडलंय की गर्दी नाही मंडई. खूप मस्त. एकच गाडी आहे आपल्या पुढे. 12:04 झाले, तर टाईमवर मी घरी जाणार. मस्त झालं एकदम. कॉम्बिनेशन जुळून आला भाड्याचा. 4 व्हीलरला पण नाही गर्दी मंडळी. आणि चतुर्थी आहे त्याच्यामुळे गर्दी नसेल, पण जास्त करून लोक घरी असणार. अजिबातच नाही बघा. पटपट भरूया आणि निघूया. झाला मंडळी भरून. आणि आज CNG करेक्ट राहिला आहे 326 रुपयांचा. थोडा कमी राहिला, प्रेशर थोडा कमी होता कारण संपत आलेला. मला वाटतं 301 किलो राहिलं असेल, त्याच्यामुळे असेल. पण आल्याला भेटलं हीच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आता टाईमवरती आपण जेवण करायला घरी प्रसादाला. सो आता डायरेक्ट घरी जाऊया. काय करताय? कितपर्यंत येईल तयारी? हा काय दिला? दिव्याचं आमचं जेवण फास्ट असतं म्हणजे. किती वाजले? 12:38. लवकर केलं मंडळी. जेवायला बसलो आणि जेवण बघा रेडी झालेलं आहे. आज काय काय आहे बघा जेवणात. पापड, भात, डाळ, उसळ, पालीची भाजी, मोदक, उकडलेले करंजी. ही कसली आहे? भोपळ्याची भाजी, कोबीची भाजी. या मंडई जेवायला सगळेजण बसलोय. प्रसादाला या दमलेत सगळे मंडई, त्यामुळे मंडळी भेटतोय तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी. तर आता थोड्या वेळाने आमच्या घरी आरती होणार आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहे जबरदस्त. बाहेर एकदम जोरदार पाऊस चालू आहे. बाहेर आता बघूया कसं फिरायला देतो आम्हाला. तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये बाकीचे सगळे गणपती दाखवतो, वाडीमधले वगैरे. मस्त मस्त डेकोरेशन कोणाचा काय बघायला मिळणार. तर इंस्टाग्रामवर फॉलो केला नसेल तर नक्की करा, तुम्हाला जबरदस्त मजा येणार आहे. आणि आता टाईम झालेला आहे, बरेच वाजलेत, 6:15 झालेत. तर दुपारनंतर जरा कुडाला घेऊन गेलो होतो दिव्याला जरा सामान वगैरे आणायला. उद्या आमच्या मूर्तीचं विसर्जन आहे गणपती बाप्पांचं, त्याच्यामुळे. आता बघूया किती वाजता आमच्या घरी येत आहेत आरती करायला. अजून चालू झालेली नाही, 7चा टाइम होता. होईल. ए ए आपला खोटा ए ए ए त्याला कळत नाही. एवढे दिवस वरती होतो ना, तो काल येऊन घाबरल्यासारखा झाला. सगळे गेले कुठे दरवाजा बंद करून वरच्या घराचा. आता इकडनं सोडून जात नाही, तो इकडेच आहे सारखा कंटिन्यू. ना रे ना रे. बघूया मंडई किती वाजता येतात आमच्याकडे. तर म्हणजे चाय वगैरे पिऊन घेतो आम्ही. मिनी ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला गणपती बघायला मिळणार आहेत वाडीतले सगळे. Thank you.
मंडळी टाइम झालेला आहे 9:15. आरतीला जाऊन आलोय मी. अर्धी आरती करून आले म्हणजे अर्ध्या पाट्याची. बाकी पप्पा आता गेलेत पुढे, कारण मला आता ब्लॉग एडिट करायचा आहे थोड्या वेळानंतर. जिमीला भूक लागली बाहेर. आईने जेवण चालू केलेलं आहे. हे बघा, भोपळ्याची भाजी, डाळ भात. तर या जेवायला. मस्त मस्त मस्त. दादांकडे जबरदस्त केलं डेकोरेशन. इस्रोचा केलं, इस्रोचा. मिनी ब्लॉग मध्ये बघा मंडळी, तुम्हाला मजा येईल जबरदस्त. इस्रोचा भारी असे ढग बी, म्हणजे असं ढगाला दाखवले नाही आणि असं उडता खाली आता भारी जबरदस्त. मंडळी आपण आमटी घेऊया, डाळ नको. आमच्याबरोबर जेवलं तर फील येणार तुम्हाला 100%. ब्लॉग पूर्ण बघितला तर. फरमाईश. हे बघा, महाराजा थाळी रेडी झाली.